नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघत आहात आरबीसी ऑनलाईन बाय दत्तात्रय राऊत. मी आहे दत्तात्रय राऊत. महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ सेकंडरी अँड हायर सेकंडरी एज्युकेशन पुणे 2008 ते 2021 या दरम्यान झालेल्या परीक्षामध्ये विचारले गेलेले प्रश्न, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स मध्ये अत्यंत महत्त्वाचे असणारे जे क्वेश्चन्स, जे पोटेन्शियल क्वेश्चन्स म्हणून आपण त्याचा विचार करू शकतो. म्हणून या ठिकाणी क्वेश्चन फ्रेम करत असताना ह्या क्वेश्चन पेपरचा आधार घेतला जात असतो. तर आज आपण कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन या चॅप्टरवर 2008 ते 2021 दरम्यान विचारले गेलेले सर्व प्रश्न या चॅप्टरशी रिलेटेड, या चॅप्टरवर विचारलेले प्रश्न, टोटल मार्क्स या चॅप्टरसाठी वेटेज आहे 8 मार्क, मार्क्स विथ ऑप्शन 11 मार्क्स. म्हणजे प्रश्नपत्रिका जी तयार होत असते त्या प्रश्नपत्रिकेमध्ये कंपल्सरी 8 मार्काचे प्रश्न तुम्हाला सोडवणे अपेक्षित आहे आणि विचारले जाणार असतात 11 मार्कासाठी. कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन. चला तर बघूया आपण ह्या ठिकाणी कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन मध्ये जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्यामध्ये डिस्क्राइब इन ब्रीफ टीएस ऑफ स्पाइनल कॉर्ड, मार्च 2008 आणि ऑक्टोबर 2009. टीएस ऑफ स्पाइनल कॉर्ड, डिस्क्राइब इन ब्रीफ. आता ह्या ठिकाणी 3 मार्काला हा प्रश्न विचारला गेलेला असेल तर त्या ठिकाणी टीएस ऑफ स्पाइनल कॉर्ड ब्रीफ मध्ये एक्सप्लेनेशन करायचंय. काही विद्यार्थी यामध्ये डायग्राम पण करतात, डायग्रामला एक पॉइंट कन्सिडर केला जाईल, परंतु इन ब्रीफ मध्ये विचारल्यामुळं या ठिकाणी टीएस ऑफ स्पाइनल कॉर्डच्या संदर्भामध्ये किमान 3 मार्काला जर असतील तर 6 एक्सपेक्टेड पॉइंट ह्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर व्हॉट इज अ रिफ्लेक्स ऍक्शन, गिव्ह इट्स सिग्निफिकन्स. व्हॉट इज अ रिफ्लेक्स ऍक्शन अँड गिव्ह इट्स सिग्निफिकन्स, मार्च 2008 मध्ये प्रश्न विचारलाय. रिफ्लेक्स ऍक्शन म्हणजे काय आणि त्याचे सिग्निफिकन्स लिहिणं अपेक्षित आहे. 3 मार्काला जर प्रश्न असेल तर या ठिकाणी तो रिफ्लेक्स ऍक्शनला 1 मार्क असेल आणि त्याच्या सिग्निफिकन्सला 2 मार्क असतील. 2 मार्काला जर प्रश्न विचारलेला असेल तर 1 मार्क रिफ्लेक्स ऍक्शनला असेल, सिग्निफिकन्सला 1 मार्क असेल. त्या ठिकाणी किमान 2 सिग्निफिकन्स लिहिणं एक्सपेक्टेड आहे. पुढील प्रश्न, डिफाइन रिसेप्टर्स, डिस्क्राइब डिफरंट टाइप्स ऑफ द रिसेप्टर्स. ऑक्टोबर 2008 आणि ऑक्टोबर 2011 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. डिफाइन रिसेप्टर्स, रिसेप्टर म्हणजे काय आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे रिसेप्टर्स आहेत, डिफरंट टाइप्स ऑफ द रिसेप्टर्स, आणि हे रिसेप्टर्स, डिफरंट टाइप ऑफ द रिसेप्टर्स हे तिथं लिहिणं अपेक्षित आहे. डिस्क्राइब पण करायचंय. पुढील प्रश्न, व्हॉट इज अ रिफ्लेक्स ऍक्शन, डिस्क्राइब द डिफरंट कॉम्पोनंट्स ऑफ द रिफ्लेक्स आर्क, ऍड अ नोट ऑन अ मेकॅनिझम ऑफ रिफ्लेक्स ऍक्शन. मार्च 2009 आणि मार्च 2012 मध्ये असा प्रश्न विचारलेला आहे. व्हॉट इज अ रिफ्लेक्स ऍक्शन, डिस्क्राइब द डिफरंट कॉम्पोनंट्स ऑफ द रिफ्लेक्स आर्क. म्हणजे हा क्वेश्चन जो आहे फ्रेम करताना 3 विभागामध्ये तो फ्रेम केलेला आहे. व्हॉट इज द रिफ्लेक्स ऍक्शन, म्हणून त्या ठिकाणी स्कीम ऑफ द मार्किंग सुद्धा ऍज पर दी अ क्वेश्चन डिवायडेड झालेले आहे.
व्हॉट इज द रिफ्लेक्स ऍक्शन, त्याला मार्क आहे 1. डिस्क्राईब द डिफरंट कॉम्पोनंट्स ऑफ द रिफ्लेक्स आर्क, ह्याला पण मार्क्स आहेत. ऍड अ नोट ऑन द मेकॅनिझम ऑफ रिफ्लेक्स ऍक्शन. पुढील प्रश्न आहे, इनलिस्ट एनी 4 मोटर क्रॅनियल नर्व्स. इनलिस्ट एनी 4 मोटार क्रॅनियल नर्व्स, मार्च 2010 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. इनलिस्ट एनी 4 मोटार क्रॅनियल नर्व्स, मार्च 2010 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. देन डिफाइन reflex action, describe the components of reflex arc and give significance of reflex action. तसा स्वरूपाचा प्रश्न आहे. Define reflex action, describe the components of reflex arc, give significance of reflex arc, reflex action. Same. Then next पुढील प्रश्न आहे, explain the formation of spinal nerves with the help of labeled diagram, मार्च 2011 मध्ये प्रश्न विचारला. म्हणजे स्पायनल नर्व फॉर्मेशन जे होत असतं विथ द हेल्प ऑफ द लेबल्ड डायग्राम. लेबल्ड डायग्रामच्या माध्यमातून त्याला एक्सप्लेन करायचंय. Give the function of various parts of the human brain. Give the functions of various parts of human brain, मार्च 2011 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. Give the functions of various parts of the human brain. ह्युमन ब्रेनचे जे व्हेरियस पार्ट्स आहेत त्या संदर्भामध्ये देयर इज अ फंक्शन्स लिहिणं अपेक्षित आहे. पुढील प्रश्न, ज्यामध्ये गिव्ह द रीजन्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मेड इट कंपल्सरी टू सेल द आयोनाइज्ड सॉल्ट, मार्च 2010 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. गव्हर्नमेंट ऑफ भारत सरकारनं हे कंपल्सरी टू सेल द आयोनाइज्ड सॉल्ट, आयोनाइज्ड सॉल्ट सेल करणं हे कंपल्सरी केलेलं आहे. ड्रॉ नीट लेबल्ड डायग्राम ऑफ टीएस ऑफ थायरॉइड ग्लँड, मार्च 2008 मध्ये, मार्च 2008 मध्ये ड्रॉ नीट लेबल्ड डायग्राम ऑफ टीएस ऑफ थायरॉइड ग्लँड. थायरॉइड ग्लँड ची डायग्राम लेबल्ड करायचे, ड्रॉ करून लेबल्ड करणं अपेक्षित आहे. 3 मार्कासाठी डायग्राम असेल. पुढील प्रश्न, गिव्ह दी रोल ऑफ एनी 2 गोनाडोट्रोपिन्स. गोनाडोट्रोपिनचे अत्यंत महत्वाचे रोल या ठिकाणी लिहिण्यासाठी प्रश्न विचारलेला ऑक्टोबर 2008 मध्ये. डिस्क्राइब दी हिस्टोलॉजिकल स्ट्रक्चर ऑफ थायरॉइड ग्लँड, ऑक्टोबर 2008 मध्ये. डिस्क्राइब दी हिस्टोलॉजिकल स्ट्रक्चर ऑफ थायरॉइड ग्लँड. Then give the role of hormones released by the neurohypophysis, मार्च 2009 आणि मार्च 2012 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. Give the role of hormones released by the neurohypophysis. न्यूरोहायपोफायसिस कडनं रिलीज होणारे हार्मोन्स आणि त्यांचा रोल एक्सप्लेन त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. पुढील प्रश्न, एक्सप्लेन disorders caused due to the hypothyroidism and hyperthyroidism, मार्च 2009 मध्ये विचारलाय. हायपो अँड हायपरथायरॉइडिझम मुळे होणारे जे डिसऑर्डर्स आहेत ड्यू टू कॉज द हायपोथायरॉइडिझम अँड हायपरथायरॉइडिझम. देन पुढील प्रश्न आहे, डिस्क्राइब द मॉर्फोलॉजी ऑफ थायरॉइड ग्लँड. थायरॉइड ग्लँडची मॉर्फोलॉजी या ठिकाणी एक्सप्लेन करायची, ऑक्टोबर 2009 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. डिस्क्राइब द मॉर्फोलॉजी ऑफ थायरॉइड ग्लँड.
ऑक्टोबर 2009 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. पुढील प्रश्न, राईट अ नोट ऑन ग्रोथ हार्मोन्स. राईट अ नोट ऑन ग्रोथ हार्मोन्स ऑक्टोबर 2009 मध्ये प्रश्न विचारला. ग्रोथ हार्मोन्स वर एक नोट मेकिंग करायची आहे. पुढील प्रश्न, डिस्क्राइब द रोल ऑफ द कॅल्सिटोनिन. कॅल्सिटोनिनचा रोल डिस्क्राइब करायचा ऑक्टोबर 2009 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. स्केच लेबल VS of pituitary gland. स्केच अँड लेबल VS of pituitary gland मार्च 2010 आणि ऑक्टोबर 2009 मध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. एक्सप्लेन एनी टू डिसऑर्डर्स. एक्सप्लेन एनी टू डिसऑर्डर्स caused by the under the secretion of the thyroxine. मार्च 2010 मध्ये प्रश्न विचारलाय. एक्सप्लेन एनी टू डिसऑर्डर्स कॉज्ड बाय द अंडर सेक्रेशन ऑफ थायरॉक्सिन. थायरॉक्सिनचं सेक्रेशन मुळे जे दोन डिसऑर्डर लिहा अशा प्रकारचं, कॉज बाय द अंडर द सेक्रेशन ऑफ द थायरॉक्सिन. एक्सप्लेन एनी टू डिसऑर्डर, कोणते दोन डिसऑर्डर एक्सप्लेन करायचे आणि जे कशामुळे कॉज होतात, अंडर द सेक्रेशन ऑफ द थायरॉक्सिन. पुढील प्रश्न आहे, एक्सप्लेन द टर्म्स क्रिटिनिझम अँड मायझेक्डेमा. क्रिटिनिझम आणि मायझेक्डेमा ह्या टर्म एक्सप्लेन करा ऑक्टोबर 2010 मध्ये असा प्रश्न विचारलेला ऑक्टोबर 2010 मध्ये. पुढील प्रश्न आहे, व्हॉट इज हायपोथायरॉइडिझम्स. मेन्शन एनी टू डिसीजेस कॉज्ड बाय द हायपोथायरॉइडिझम. मार्च 2011 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. व्हॉट इज अ हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय. मेन्शन एनी टू डिसीजेस कॉज्ड बाय द हायपोथायरॉइडिझम. पुढील प्रश्न, पुढील प्रश्नामध्ये enlist any four hormones. Enlist any four hormones secreted by the adenohypophysis. Mention abnormalities caused by hyposecretion of these hormones. मार्च 2011 ऑक्टोबर 2011 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. पुढील प्रश्न, नोट ऑन सिंपल गोयटर. सिंपल गोयटर वर प्रश्न विचारा. राईट अ नोट ऑन सिंपल गोयटर ह्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे ऑक्टोबर 2011 मध्ये. विथ द हेल्प ऑफ द लॅटरल व्ह्यू एक्सप्लेन स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ द सेरेब्रम. ऑक्टोबर 2011 मध्ये प्रश्न विचारला. विथ द हेल्प ऑफ द लॅटरल व्ह्यू, बघा प्रश्न काय, लॅटरल व्ह्यू एक्सप्लेन द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ द सेरेब्रम. Then next one, with the help of neat label diagram describe pituitary gland. मार्च 2012 मध्ये प्रश्न विचारला. पुढील प्रश्न, enlist the number and names of motor cranial nerves in human beings. मार्च 2013 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. Give examples of unconditional reflexes. ऑक्टोबर 2013 मध्ये दोन एक्झाम्पल लिहायची तिथं. Unconditional reflexes. Name the disorder caused under the secretion of the thyroxine in children. ऑक्टोबर 2013 मध्ये प्रश्न विचारलाय. Name the disorder caused by the under the secretion of the thyroxine in children. लहान मुलांमध्ये, चिल्ड्रेन मध्ये अंडर द सेक्रेशन ऑफ द थायरॉक्सिन कोणत्या प्रकारचे डिसऑर्डर कॉज होत असतात. स्केच लेबल द एनाटॉमिकल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन आय. ऑक्टोबर 2013 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. पुढील प्रश्न, स्केच अँड लेबल VS ऑफ ह्युमन आय. मार्च 2014 मध्ये प्रश्न विचारलाय. स्केच लेबल फॉर्मेशन ऑफ टिपिकल स्पायनल नर्व. ऑक्टोबर 2014 मध्ये प्रश्न विचारलाय.
म्हणजे टिपिकल स्पायनल नर्व फॉर्मेशन कशा पद्धतीने होतं त्याचं डायग्राम स्केच करून त्याला लेबल करायचे. पुढील प्रश्न, विथ द हेल्प ऑफ लेबल्ड डायग्राम लॅटरल व्ह्यू ऑफ द सेरेब्रम डिस्क्राइब इट्स स्ट्रक्चर अँड गिव्ह एनी टू फंक्शन्स ऑफ सेरेब्रम. मार्च 2015 मध्ये प्रश्न विचारलाय. डिस्क्राइब द टीएस ऑफ द स्पायनल कॉर्ड. ऑक्टोबर 2015 मध्ये प्रश्न विचारलाय. डिस्क्राइब द स्ट्रक्चर ऑफ द सेरेब्रम. ऍड अ नोट ऑन इट्स फंक्शन. मार्च 2016 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. स्केच अँड लेबल रिफ्लेक्स आर्क. जुलै 2016 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. विथ द हेल्प ऑफ नीट लेबल्ड डायग्राम डिस्क्राइब द रिफ्लेक्स आर्क. मार्च 2017 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. इनलिस्ट ह्युमन इंडोक्राइन ग्लँड्स. डिस्क्राइब the TS of thyroid gland. Add note on deficiency of the thyroxine. मार्च 2017 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. पुढील प्रश्न, enlist the human endocrine glands. Describe the thyroid gland. Add a note on the deficiency of the thyroxine. Enlist the human endocrine gland. in human endocrine gland ची इनलिस्ट यादी करायची. डिस्क्राइब द टीएस ऑफ थायरॉइड ग्लँड. थायरॉइड ग्लँड डिस्क्राइब करायचं. ऍड नोट ऑन डिफिशियन्सी ऑफ थायरॉक्सिन. थायरॉक्सिनची डिफिशियन्सी मेन्शन करायची. स्केच अँड लेबल द टीएस ऑफ थायरॉइड ग्लँड. जुलै 2017 मध्ये प्रश्न विचारला. स्केच अँड लेबल द टीएस ऑफ थायरॉइड ग्लँड. पुढील प्रश्न, विथ द हेल्प ऑफ नीट लेबल्ड डायग्राम डिस्क्राइब अनाटॉमी ऑफ ह्युमन आय. ह्युमन आय ची अनाटॉमी डिस्क्राइब करायची. एक्सप्लेन द मेकॅनिझम ऑफ व्हिजन. मार्च 2018 मध्ये प्रश्न विचारलाय. गिव्ह नेम्स ऑफ क्रॅनियल नर्व नंबर्स 6th and 7th. जुलै 2018 मध्ये प्रश्न विचारलाय. पुढील प्रश्न, ट्रान्सपरेंट एंटेरियर पोर्शन ऑफ द स्क्लेरा ऑफ आय इज कॉल्ड. एमसीक्यूज प्रश्न आहे जुलै 2018 मध्ये. इरिस, लेन्स, सिलियरी बॉडी, कॉर्निया. त्यापैकी की ट्रान्सपरेंट इंटेरियर पोर्शन ऑफ द स्क्लेरा ऑफ आय इज कॉल्ड ॲज. म्हणजे एमसीक्यूज प्रश्न 1 सेंटेन्स. त्यानंतर आहे स्केच अँड लेबल द लॅटरल व्ह्यूज ऑफ द ह्युमन ब्रेन. ह्युमन ब्रेन लॅटरल व्ह्यूज ऑफ द ह्युमन. स्केच अँड लेबल द व्ह्यू ऑफ ह्युमन ब्रेन. जुलै 2018 मध्ये प्रश्न विचारलाय. मेम्ब्रेन बाउंड रिसेप्टर हार्मोन प्रोड्युसेस द सेकंड मेसेंजर लाईक. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलाय. membrane bound receptors and hormones produce second messenger like the renin, IP3, ANF, GHRF. पुढील प्रश्न आहे, explain the mechanism of reflex action with the help of the suitable diagram. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलाय. पुढील प्रश्न, a person is showing the symptoms like increase in BMR, body metabolic rate, heart rate, blood pressure, and deposition of the fat in the eye sockets. Name the disease he is suffering from. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलाय. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये काय विचारलंय सांगितलेलं आहे की पर्सन शोइंग द सिम्पटम्स लाईक द इन्क्रीज इन BMR, हार्ट रेट, ब्लड प्रेशर अँड डिपॉझिशन ऑफ फॅट इन आय सॉकेट्स. नेम द डिसीज ही इज सफरिंग फ्रॉम. अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेत विचारले जात असतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, redraw and complete the label diagram given below which is relate to reflex arc. इथे जे दिलेलं आहे त्याचं डायग्राम कंप्लीट करायची आहे, रिड्रॉ करायची आहे, लेबल करायचे आणि अशा पद्धतीनं ही रिड्रॉ करून डायग्राम परत आन्सर बुक मध्ये ड्रॉ करायची आहे. Give the location and one function of the following receptors: mechanoreceptor,
स्टॅटो अकॉस्टिक रिसेप्टर अँड बॅरो रिसेप्टर्स ह्या रिसेप्टरचं लोकेशन मेन्शन करायचंय आणि एक फंक्शन त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. धन्यवाद. मनपूर्वक धन्यवाद.